या शेतकरीसनं पांढरं सोनंले किंमत भेटी का? कारण की तेच पांढरं सोनं या अवकाळी पाऊसमुळे काळे पडी गे. ते सोनले आता कोण भाव दी? त्याच्याकडे कोण देखी? निद्यान झोपेल सरकार जागे वैसन या मायबाप शेतकरीकडे देखायला पाहिजे. कारण की आता या पांढरं सोनले ज्या खाजगी व्यापारी आहेत या तद्दन तांब पितेना भाव देतीन. मनीसन जे सोनं आहे त्या सोनाना निद्यान जो खर्च लागेल होता त्या शेतकरीले टाकाना त्या खर्चनं वसुली मनीसन निद्यान बियाण्यांना खर्च तरी द्या. मायबाप सरकार इथला त्यासनं कष्ट लिहू नका असं शेतकरी अपेक्षा आपल्याकडे करीत आहे ना. बोली खानदेश मराठी साठी संदीप त्रिभुवन धुळे.